राम राम मित्रांनो, आपला संदीप. हे पहा, आता आपण बिझनेस म्हणजे झिरो बजेट बिझनेस कसा करायचा त्याबद्दल कन्सेप्ट आहे आपला. आता हे बघा, आपलं नेपियर पूर्ण डोक्याच्या वर गेलं आहे, म्हणजे जवळजवळ 8-10 फुटावर गेलं आहे. 10 फुटावर नेपियर गेलेला आहे खूपच. आता हे बघा, सुबाबूळ, ब्राझिलियन सुबाबूळ खूप छान ग्रोथ केलेला आहे हिने. त्यानंतर तुम्हाला हे बघा, हे दाखवतो, हे दशरथ घास. हे दशरथ घास खूपच आणि खूप ग्रोथ केलेला आहे यांनी बघा नेपियरनी. तुम्हाला ह्याच्या कांड्या व रोपे पण मिळतील झाडांचे वगैरे. आता हे बघा, हे मेथी घास. हे मेथी घास आहे आपला, पूर्ण मेथी घास आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण हे पण लावलेलं आहे, आपलं इंडोनेशियन स्मार्ट नेपियर. हे बघा मित्रांनो, खूपच ग्रोथ केलेली आहे यांनी. तुम्हाला सांगतो, आता आपण म्हणतो पैसे नाही पैसे नाही पैसे नाही. आता पैसे कशाला लागतात? आता साधं तुम्हाला सांगतो, जनरल गोष्ट, आपण हे चारे लावले, गवतं लावले, हे लावले, हे नेऊन मार्केटमध्ये विकलं आपण तरी 10 रुपयाला एक जुडी चालले. 10 रुपयाला एक. तर 100 जुड्या गेल्यानंतर तुम्हाला 1000 रुपये रोज असाच उरणार आहे. 1000 रुपये रोज असाच उरतो. हे मेथी घास, हे थोडंसं ते थोडंसं कापून न्यायचं, गवत वगैरे धुऱ्या बांधायचं, गवत नेलं तरी 10 रुपये जुडी चालली हो. दुधी असो, दानाळू असो. आता हे बघा, हे मक्का क्रॉस. हे मक्का क्रॉस आहे पहा मित्रांनो. आणि हे आपलं इंडोनेशियन स्मार्ट रेड नेपियर. इंडोनेशियन रेड नेपियर खूपच छान ग्रोथ केलेली आहे, खूप सुंदर. आपल्याकडे ह्याच्या कांड्या मिळतील व बियाणे मिळेल. आता बियाणे कोणकोणते मिळेल ते सांगतो तुम्हाला मी. हे बा, मेथी घास मिळेल, दशरथ घास मिळेल, हादगा मिळेल, मार्वेल गवत मिळेल, त्यानंतर नेपियर मिळेल, इंडोनेशियन स्मार्ट नेपियर मिळेल, इंडोनेशियन रेड नेपियर मिळेल, ब्राझिलियन सुबाबूलचे रोप व बी मिळेल. त्यानंतर तुम्हाला हादगा, दशरथ घास, म्हणजे भरपूर व्हरायटी माझ्याकडे जे बी शेळ्यांसाठी पाहिजे बी व बियाणे मिळतील. 4G बुलेट आहे. आता महिन्याभरात आपल्याकडे छाया ट्री पण येणार आहे. म्हणजे खूप छान कन्सेप्ट बनवलेला आहे मी. आणि तुम्हाला सांगतो, आपल्या जवळपासच्या मराठवाड्यामध्ये हे जे बी समजा शेळ्यांसाठी लागणार आहेत कांड्या व ते गवतं सर्व मी अवेलेबल करून देणार आहे तुम्हाला जर पाहिजे असतील तर माझा कॉन्टॅक्ट साधा 85 30 24 77 59. 85 30 24 77 59 ह्या नंबरवर कॉल लावा. तुम्हाला मक्का क्रॉस, इंडोनेशियन स्मार्ट नेपियर, इंडोनेशियन रेड नेपियर, हादगा, दशरथ, त्यानंतर आपला ब्राझिलियन सुबाबूळ, म्हणजे टोटल तुम्हाला जे पाहिजे ते सगळ्यात नवीन ते माझ्याकडे आहे. सगळ्यात नवीन ते. आणि आपला कन्सेप्टच आहे झिरो बजेटवर, एकदम झिरो बजेटवर कन्सेप्ट, एकदम झिरो बजेटवर आहे. साधं तुम्ही गवतसुद्धा विकलं तर तुम्हाला 1000 रुपये रोज पडू शकतो. शेळी पालन तर एक्स्ट्राच राहील. परत अजून आहेत भरपूर कन्सेप्ट आहेत. तुम्ही येऊन भेटा, तुम्हाला मी सांगेल व्यवस्थित. आणि मित्रांनो, कसं आहे, आपल्याला झिरो बजेटमध्येच करायचं आहे. झिरो म्हणजे झिरो. आता कसं करायचं आहे तर ते तुम्हाला, म्हणजे आता जे करत आहात ते करत काय एक्स्ट्रा करता येईल ते करा. तुम्ही जे बी करता येईल एक्स्ट्रा. खूप सुंदर आहे शेळीपालनामध्ये. म्हणजे शेळीपालन, कुक्कुटपालन हे खूप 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 छान आहे. शेळीपालन, कुक्कुटपालन एकदम बेस्ट आहे, बेस्ट. हे धन्यवाद मित्रांनो.